नमस्कार बाळांनो, मी आज मेंदू वडे बनवणार आहे, रव्याचे मेंदू वडे. तर मी आता 2 वाटी रवा घेणार आहे. बघा, हा 1 वाटी रवा घेतलेला आहे. हे 1 वाटी, अजून 1 वाटी, बघा अजून 1 वाटी रवा घेतला. 2 वाट्या रवा घेतलेला आहे मी. बघा, थोडं चवीपुरतं मीडियम, थोडासा मी खायचा सोडा घालणार आहे, ते चांगलं उडायसाठी. आणि थोडीशी मी त्याच्यात मिरची टाकणार आहे. बघा, आणि ही कोथिंबीर, आणि ही 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे बघा, घरी बनवलेलं दही आहे छानपैकी. जसं लागेल तसं मी आता बघ, आता हे याच्यामध्ये दही घट्ट झालेलं आहे म्हणून मी थोडं पाणी टाकते. याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकते. बघा, दादीने तेल तापत ठेवलेलं आहे. आता ती मेदू वडे तयार करणार आहे. कशा पद्धतीने ती बघा करते. हातावर घेऊन तिने गोल आकार केलेला आहे आणि त्याला असं मस्त मध्ये गोल केलेला आहे. हाताला तेल लावून घेतलेलं आहे तिने आणि त्या अशाच पद्धतीने दुसरा देखील करून दाखवणार आहे. पाणी लावले का? हाताला पाणी लावले दादीने. असं गोल करून घेते. नंतर असं जसं आपण पोळीला कसं हे करतो तसंच असं दाबून घेते त्या पिठाला गोल करून, असंच तेलात सोडते. बोलू नको ना, मी व्हिडिओ शूट करत होते. दादीचा आवाज आला. आता तळून घेतोय आम्ही रव्याचे मेदू वडे. आता ते एक साईडला चांगले भाजले की दुसऱ्या साईडला त्याला पलटून घेणार आहोत. पलटले, चमच्याने पलटून घेतलेले. बघा, रंग किती सुरेख आलेला आहे. मस्त आता क्रिस्पी असे आम्ही फ्राय करून घेतो. त्याला छान लालसर असे खरपूस भाजून घेणार आहे. छान पद्धतीने झालेले आहेत. असे फ्राय करून काढलेले आहेत. त्यांना रव्याच्या मेदू वड्यांना खूप मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. अशाच पद्धतीने आम्ही बाकी सर्व फ्राय करून घेतोय. एक साईड चांगली फ्राय झाली की दुसऱ्या साईडला त्याला पलटून घ्यायचं. तुम्हाला दादी कसे बनवते ते पण मी पुन्हा एकदा दाखवते. असा गोळा करून घेते चपातीच्या गोळ्यासारखा आणि त्याला असं दाबून घेते आणि मध्ये होल करते आणि अशाच पद्धतीने ती तेलामध्ये फ्राय करते. तेलात सोडून देते. बघा किती छान पद्धतीने. तुम्ही देखील अशाच पद्धतीने करा आणि अशा पद्धतीने बाकी सर्व फ्राय बघा. हे बघा कसे पलटून घेतलेले आहेत. सर्व असेच आता आम्ही फ्राय करून घेतो. दादीने आता चटणीसाठी कढईमध्ये 1 कांदा फ्राय करायला टाकलेला आहे, 1 टॅमॅटो फ्राय करायला टाकलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या फ्राय करायला टाकलेल्या आहेत. आणि थोडेसे शेंगदाणे आता दादी टाकणार आहे. त्यात कच्चे शेंगदाणे आहेत, 1 मूठभर टाकलेले आहे तिने. हे सर्व फ्राय करून घेणार आहे आणि मिक्सरमधनं त्यात थोडंसं मीठ टाकून काढणार आहे. दादीने याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. चांगलं ते 2 मिनटं व्यवस्थित 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेतले आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यात हे सर्व काढून घेतलेलं आहे मिश्रण. आता त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तो
चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ते मिक्सरमधनं आम्ही बारीक करून घेणार आहे. दादी आता ते चटणी जी तिने बारीक केलेली आहे त्याला फोडणी देते. राई जिऱ्याचा तडका देते. राई जिरं आणि थोडासा कढीपत्ता तिने टाकलेला आहे आणि थोडंसं हिंग देखील टाकणार आहे. थोडं हिंग चमच्यावर तेल टाकलेलं आहे आणि त्याला आता मस्त असा तडका देणार आहे. बारीक करताना थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे आणि आता देखील थोडंसं पाणी जे मिक्सरचं भांडं आहे त्यात थोडंसं पाणी टाकून ते देखील पूर्ण भांडं स्वच्छ होऊन जाईल. ते सोडलं आता आपली चटणी तयार झालेली आहे. 2 ते 3 मिनटं गॅसवर ठेवून चटणी रेडी आहे आपली. किती मस्त झालेले आहेत मेदू वडे आपले रव्याचे, इतके मस्त झटपट नाश्त्यासाठी खूपच छान आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने करून बघा आणि नक्की रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय. मला मगाशीच धन्यवाद केला पण मी पुन्हा माझ्या रेसिपी कशी झालेली आहे ती मी माझ्या मुलाला चारून दाखवते. बघा कशी क्रिस्पी आहे. बघा मेंदूवडा बघा किती क्रिस्पी आणि खुसखुशीत मस्त झालेलं आहे. आता मी त्याला चवीला नेते. मला खाऊन बघ कसं झालं. बघा आवाज कसा येतो कुरुम कुरुम. खूप चांगला झालेला आहे आणि मला खूप आवडलेला आहे. थँक्यू. रेसिपी खूप भारी भन्नाट आणि भारी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि काही असेल तर नक्की कमेंट देखील करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. बाय बाय.